हाय, खूप महिन्यानंतर भेटलो ना आपण. हो, या लॉकडाऊन मध्ये आहे ना सगळंच काही बदलून गेलंय. तसंच आपल्या जेवणाची पद्धत सुद्धा. तर माझ्या डोक्यात आलं की आपण एक फूड रिव्ह्यू शोज परत आपण कंटिन्यू करूया ना. होणं बनवत बसतंय आजकाल. तेवढं धावपळीचं जीवनच झालेलं आहे. इन्स्टंट तुम्ही ऑर्डर करता किंवा एखाद्या चांगल्या रेस्टॉरंट मध्ये जाऊन तुम्ही खाता. तर असं करूया ना, ह्याला आपण आपला फूड रिव्ह्यू शोज करून टाकूया एक सेकंड बरोबर. तर चला, आज आपल्या स्टुडिओच्या जवळच आहे ना एक भेळ शेव पुरीचं एक दुकान आहे. तर तिथे आपण जाऊया आणि तिकडची चव घेऊया. मी तुम्हाला ऍड्रेस आणि पत्ता सुद्धा सांगेन. तर जरा जाऊया आपल्या शेवपुरीच्या ठेल्यावरती. कशी वाटली टेस्ट? कशी आहे टेस्ट? एक नंबर. मेरी पाणीपुरी. मी शेवपुरी घेतली आहे, बघू टेस्ट कशी आहे ती. दादा, आपल्या शॉपचं नाव काय आहे? सपना भेळ. आणि कुठे लोकेशन वगैरे ते सांगा ना आपल्या मित्रांना. सपना भेळ लक्ष्मी रोड विजय टॉकीजच्या जुडिओच्या मॉलच्या शेजारी आहे. बरं, आणि हे कधीपासून आहे आपलं शॉप? आता ह्याला झाले माझ्यामध्ये तर 60 वर्ष झाले पूर्ण. 60 वर्ष पूर्ण. म्हणजे तेव्हा दोन रुपयाला भेळ होती, तेव्हापासून चालू आहे. आता ही तिसरी पिढी आहे. ओके. आणि जेव्हा आता लॉकडाऊन वगैरे होतं, मग तेव्हा कसं काय मॅनेज केलं तुम्ही? काय तेव्हा होम डिलिव्हरी घरातच. होम डिलिव्हरी? आणि आता सुद्धा देता का तुम्ही? हो, आता देतो, पण सध्या ह्याच्यामुळे बंद केलं आहे. कारण की माणसं पण नाही तेवढे अवेलेबल. ओके. त्यामुळे सध्या बंद आहे. आता जागेवरती चालू. टेस्ट दिल्यामुळेच कस्टमर येतो ना. हो, ते तर आहे. तुम्ही दादा, तुम्हाला कशी वाटली इकडची भेळ? हे एकदम छान आहे आणि चविष्ट आहे. खास आम्ही पिंपरून इथं परत एकदा खाण्यासाठी आलेलो आहे. ओके. तर तुम्ही नेहमी येता का इकडे? हो, मी नेहमी येतो. माझी मिसेस पण आहेत, मुलांना पण ती चव जास्त आवडते, त्यामुळे ते इकडचेच रिकमेंड करतात बेसिकली. तसं पण इकडे फुल हायजिनिक आहे, त्यांनी सगळं एकदम व्यवस्थित मेंटेन केलंय, म्हणून तसं घेऊन येता का तुम्ही फॅमिलीला? हो, तेही त्याच्या पाठीमागचं कारण आहे, त्यामुळे आम्ही घेऊन येतो. म्हणजे दिवाळीच्या शॉपिंगसाठी आलेत? हो हो, दिवाळीच्या शॉपिंगसाठी आलेलो आहे. हॅपी दिवाळी इन ॲडव्हान्स. तुम्हालाही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू. तुम्ही सुद्धा इथे नक्कीच जाऊन या. तुम्हाला नक्की शेवपुरी भेळपुरी आवडेल इकडची. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. थँक्यू.